नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे समुद्री खेकडे फ्राय कसे करायचे। नेहमी आपण या खेकड्यांचा रस्सा बनवतो किंवा पातळ आमटी बनवतो तर ती चांगली लागतेच, पण अशा प्रकारे फ्राय केलेले खेकडे पण खूप अप्रतिम असे चवीला लागतात। रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। तुम्ही बघू शकता हा खेकडा किती सुंदर दिसतोय आणि याच्यामध्ये जो मसाला वापरला आहे त्याच्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान लागते। एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, पण चवीला मात्र तितकीच भन्नाट। जे समुद्र खेकडे मिळतात त्यांचा हा असा फ्राय केलेला खेकडा खायला खूप छान लागतो। तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। हे बघा, हे माझ्याकडे समुद्री खेकडे आहेत, तर ते मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत आणि त्याचे जे दोन मोठे पाय आहेत तर ते मी तसेच ठेवून दिलेले आहेत आणि काही खेकड्यांचे छोटे पाय पण तसेच ठेवून दिलेले आहेत। तुम्हाला पाय हवे असतील तर तुम्ही ते ठेवू शकता किंवा दोन्ही पाय तुम्ही काढून नुसता खेकड्याचा मधला भाग असाही घेऊ शकता। तर हे बघा, सगळे खेकडे मी असे व्यवस्थित साफ करून ओपन करून घेतलेले आहेत। तर आता मी यांना मीठ लावून घेते। तर आपण जे सगळे मसाले लावणार आहोत तर त्यासाठी खेकड्याचा जो मागचा भाग आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे खेकडा आपण ओपन करतो तो भाग। त्याच्यानंतर मीठ लावून झाल्यानंतर मी इथं थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, त्याने खेकडे खूप लाल असे सुरेख रंग येईल खेकड्यांना। आपल्याला जो ओपन भाग आहे त्यातूनच हे सगळे मसाले टाकायचे आहेत। आता हा जो आहे तो मालवणी फिश करी मसाला आहे, तो नसेल तर प्लेन लाल मिरची पावडर तुम्ही इथे वापरली तरी चालेल। आणि हा आहे कोकमाचा रस म्हणजे आगळ, हा जर नसेल तर तुम्ही याच्याऐवजी लिंबाचा रस वापरला तरी चालेल। जो ओपन पोर्शन आहे त्याच्यामध्येच हे घालायचं, कारण तिथूनच तो पूर्ण आतमध्ये खेकड्यांमध्ये हा रस जातो आणि सगळा हा जो मसाला आहे तो ह्या खेकड्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचा। तुम्ही बघू शकता छान असा हा खेकड्यांना चोळून घ्यायचा मागच्या भागापेक्षा याच्या ओपनच्या भागांमधून। हा बघा, हा जो ओपनचा भाग आहे तर तिथून जो मसाला तो सगळा आतमध्ये जातो, मग त्या भागांमध्येच आपल्याला सगळे हे मीठ आणि मसाले लावायचे आहेत। ते बघा, सगळा मसाला मी या खेकड्यांना छान असा चोळून घेतलेला आहे। हे बघा, खेकड्यांना मसाला छान असा लागलेला आहे। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आणि इथं मी हे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तर तांदळाचं पीठ इथं मी 2 चमचे मोठे 2 चमचे वापरलेलं आहे आणि ते पण आपल्याला खेकड्यांना आता व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। तर आपण जो मसाला लावला आहे तर तो लावल्यानंतर खेकड्यांना एक 5 मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवायचं आणि त्याच्यानंतर हे तांदळाचं पीठ लावायचं। तांदळाच्या पिठाने हे जे खेकडे आहेत ते खूप छान असे कुरकुरीत होतात आणि एकदम चवीला पण खूप छान लागतात। तर तांदळाचं पीठ आहे ते छान अगदी व्यवस्थित अगदी या खेकड्यांना मी लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। छान मसाला आणि तांदळाचं पीठ आता ह्या खेकड्यांना लावून झालेलं आहे। तव्यावर तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक खेकडा मी आता हा तव्यावर ठेवलेला आहे। खेकडा ठेवताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम टू स्लो ठेवायची, एकदम हाय गॅस फ्लेमवर हे भाजून नाही घ्यायचे आहेत। तसे हे पटकन शिजतात, पण आपल्याला मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच हे भाजून घ्यायचे आहेत। तर हे बघा, मीडियम टू गॅस फ्लेमवर मी हे खेकडे शालो फ्राय करून घेतलेले आहे। थोडं थोडं बाजूने तेल सोडायचं आणि त्याची एक बाजू भाजून घ्यायची। आधी मी मागची बाजू भाजून घेतलेली आहे आणि ओपन भागावर थोडं थोडं मी तेल घातलेलं आहे आणि एक बाजू भाजून झाल्यानंतर मी ती पलटी करून घेतलेली आहे। एक 5 ते 10 मिनिटांमध्ये हे खेकडे भाजून व्यवस्थित होतात। आता परतवून घेतलेला आहे आणि दुसरी जी ओपनची बाजू आहे ती आता आपण भाजून घेणार आहोत। थोडा स्लोच ठेवायचा गॅस आणि हे छान असे भाजून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित खेकडे आतपर्यंत भाजले जातात। खूप सुंदर लागतात हे खेकडे, केल्या संपतील ही माझी गॅरंटी आहे। आणि इथून पण आता तेल लावून घ्यायचं, सोडून घ्यायचं तेल आणि ह्या बाजूने पण खेकडे आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे। एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा। गोड्या पाण्यातल्या खेकड्यांपेक्षा हे जे समुद्री खेकडे आहेत ते जर असे फ्राय करून खाल्ले तर ते खूप छान लागतात। तर ही बघा, आता माझी ती त्याची जी ओपनची बाजू आहे ती पण भाजून झालेली आहे आणि हे बघा, खूप सुंदर असा हा खेकडा फ्राय झालेला आहे। तुम्ही बघू शकता त्याला कलर पण खूप छान आलेला आहे।
कुठलेही जास्त मसाले मी इथं वापरलेले नाही, साधे सिंपलच अशी रेसिपी आहे, पण चवीला मात्र खूप अप्रतिम. घरात सगळ्यांना आवडेल असा हा एकदम खेकड्याचा प्रकार आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. हे बघा, आणि दुसरी बाजू पण छान अशी भाजून झालेली आहे. आणि हे बघा, आपले छान असे खेकडे, हे खेकडा फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.